जय महाराष्ट्र मित्रांनो, सुप्रभात। आज आहे जावा यजदी वॉरियर्स पुणे यांची राईड नंबर 14 नंबरची आज राईड आहे। आज आम्ही चाललो आहे पर्यटनाला मुळशी येथे। मुळशी येथील काही अनोखी ठिकाणं जी फारशी परिचित नाही आहेत, कारण लोक कसं मुळशी म्हणलं की एक तर लवासा साईड किंवा हाडशी अशा भागामध्ये फिरतात। तर आज आम्ही एका अनोख्या ठिकाणावरती जाणार आहोत की जिथे फारशी लोक कोणी गेली नाही आहेत, पण तुम्ही ते ठिकाण पाहून तुम्हाला नक्कीच खूप चांगलं वाटेल। प्युअर राईड। तर चला आता आम्ही चाललोय मुळशीमध्ये शेडानी या गावी। पुढच्या फुटेजमध्ये तुम्ही बघा लोकेशन कसं आहे, खूप सुंदर आहे, अनोखं ठिकाण आहे, फारशा लोकांना माहिती नाही आहे। काही झरे आहेत तिकडे, काही धबधबे आहेत। आपण जाऊन मुळशीमध्ये आता पर्यटनाचा आनंद घेऊया। हे आमचे जावा यजदी वॉरियर्स सिद्धेश जी, ही माझी बीस्ट राकेश भाई, मेरे दो भाई, एक अक्षय एक रोहन सर, और ये हमारे कुशाग्र। मस्त पाऊस पडतोय, ऊन सावलीचा खेळ चालू आहे। हा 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 हा, काय धुका अंगाला स्पर्श करून चाललं। वाह, अरे हे जर अनुभवलं नाही तर जगात काय अनुभवलं। वाह, म्हणून तर म्हणतात पुणे सर्वात सुंदर शहर आहे। असा निसर्ग, अशी हिरवळ मला कुठेच अनुभवता येणार नाहीये। काय सुंदर धुके आहेत बघा, आणि एक छानसा धबधबा दिसतोय इथे आम्हाला। मल्हारवाची क्रॉस करून आम्ही पुढे आलोय। आता आम्ही चाललोय आंबे व्हॅलीच्या दिशेने। पहिला आम्ही शेडानीच्या इथे थांबणार आहे।
धुकं असे नुसतं शरीराला स्पर्श करून चाललेत. वा वा, हा जो आवाज आहे ना पावसाचा आणि ह्या पाण्याचा खळखळाट, त्याचसाठी गेला होता 8 तास. सुंदर. कृष्णा. मित्रांनो आता आम्ही पोचलो आंबे व्हॅलीच्या इथे. मस्त वातावरण आहे, चांगला मुसळधार पाऊस आहे, धुकं आहे.
थंडीने गारटलोय आम्ही सगळे भिजून. तर आता मस्त भज्यांचा आस्वाद घेतोय. थोडासा नाश्ता करून आता इथून आम्ही घुसळगाववरनं पवना डॅमच्या बाजूने जुन्या बॉम्बे पुणे हायवेने पुण्यात जाणार आहोत. या भजी खायला. सध्या आम्ही आलोय लोणावळ्यात. आम्हाला माहिती नाही आहे रस्ता कुठला घेतला. आम्ही फिरत दुकानचा पाठलाग करत लोणावळ्यात पोहोचलो मुळशीमधून. काही समजेना रस्ते कुठे आहेत. पण जर असं वातावरण असेल ना, कसले रस्ते आणि कसलं लोकेशन आणि काय वातावरण बघा किती सुंदर आहे. धुकंच 1 फुटावरचं नीट दिसत नाहीये इथे. आमच्या जावा यसदी बाईक्स.
तर मित्रांनो, आता आम्ही आमच्या राईडची सांगता करतोय. आमचे काही सहकारी देहू रोडच्या बायपास मार्गे कात्रजला निघून गेलेत. तर आता आम्ही राहिलोय 2 जण. आता राकेश इथे बोपकेलजवळच राहतात, त्यामुळे आता ते इथेच आमची राईड सांगता करून आम्ही आपापल्या मार्गे निघतोय. लवकरच एक नवीन व्हिडिओ घेऊन, एक नवीन ठिकाण घेऊन मी तुम्हाला भेटेल. माझा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.